नमस्कार, मी सचिन शिंदे. महाराष्ट्र लाईव्हनमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्र लाईव्हनचा कौल जनतेचा हा विशेष कार्यक्रम आज आपण घेऊन आलो आहे शिवली या गावात. आपण शिवली गावातील ग्रामस्थांना विचारणार आहोत आगामी विधानसभा निवडणुकीत त्यांच्या मनातील आमदार कोण आहे, कोण हवा आहे त्यांना मावळच्या विकासासाठी आमदार. चला तर मग थेट जनतेशी बोलूया, येथील ग्रामस्थांशी बोलूया. कोण हवा आहे तुम्हाला 2019 आमदार बोलत? आमच्या माहितीनुसार आमच्या मावळचं आत्तापर्यंत प्रतिनिधित्व हे भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे आणि गेली 25 आमच्या भारतीय जनता पार्टीचे आमदार याच ठिकाणी कार्यरत आहे. त्यामुळं आमचा पक्ष ठरवील की चाळूला आमच्या जनतेच्या सेवेकरता जो आमदार आमची जनता निवडणार आहे, परंतु पक्ष ठरवील की कोणाला आमदार करायचे ते. नाही, तुमच्या मनात कोण आहे, कोणाला तिकीट भेटलं पाहिजे असं वाटतं, तुमच्या मनातील आमदार कोण आहे आता सध्या? आमच्यामध्ये विद्यमान आमदार बाळा बेगडे आहेत आणि सुनील शेळके आहेत. तर अजून आमच्या पक्षश्रेष्ठीने आम्हाला तसं सांगितलेलं नाही. धन्यवाद काका. तुम्ही सांगा तुमच्या मनातला आमदार कोण आहे? जो काही पक्ष ठरवेल तोच आमच्या मनातला आमदार राहील. तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला कोण असायला हवं आमदार? सुनील शेळके. का असं वाटतं तुम्हाला की सुनील अण्णाला एकदा संधी द्यावी? त्याचं कारण तुम्हाला मी सांगू का, तो जनतेचा दाता आहे. उदार अंतकरणाने जे काही काम करणार आहे, एक माझा एक दृष्टिकोन असा आहे की त्याला पक्षाने तिकीट देव. दादा, कोण असायला हवं आहे 2019 विधानसभेचा आमदार? सुनील अण्णा शेळके. का असं वाटतं? का म्हणजे त्यांनी माझी भरपूर मदत केलेली, शाळा असू शाळेकरता मदत केली, मुलांना फी न भर ज्यांना फी भरण्याची ताकद नाही क्षमता नाही त्यांच्यासाठी फी भरण्याची त्यांनी चेक दिली. परत पैलवानसाठी त्यांनी फार मदत केली. माझा स्वतःचा मुलगा त्यांनी दत्तक घेतला. ज्या टायमाला माझी परिस्थिती फार खालवलेली होती, 3 झालं तर पोराला तालमीत पाठवलेला, तर माझ्या त्या मजबुरीमुळं मी आमदार साहेबांकडे 6 खेपा गाठल्या की मुलगा रौप्य पदक ब्रॉन्झ पदक याला आपलं राज्याला महाराष्ट्राला खेळलेला मुल महाराष्ट्राला राज्याला खेळलेला मुलग्याने मेडल मिळवलेलं कुठंतरी कुणाची तरी मदत हवं होती. परंतु आमदारांनी 6 मला नुसतं खेळवलं. खेळवल्यानंतर सुनील अण्णांच्या कानावरती गेलं, असा असा मुलगा अशा अशा चांगल्या स्टेपला खेळतो आहे. तर मग अण्णांनी एका मुलाजवळ हे निरोप दिला. निरोप देऊन शनी त्यांनी बोलवलं आणि काही न बोलता त्यांनी 1.5 चेक मुलाच्या हातात दिला आणि माझ्या मुलाला दत्तक घेतलं आणि तो 30,000 महिन्याला चालू ठेवलं माझ्या मुलाकरता. आणखीन कोणतंही व्यक्ती आजारी पडू किंवा कोणतंही इमर्जन्सी कोणत्याही गावाला त्यांनी भरपूर मदत केलेली आणि त्यांच्यासाठी सांगण तेवढं कमीचे. आणि आमदार साहेबांनी नुसतं गोड बोलून शेणी ही जी आपली जनता आहे ह्याला फसवायचं काम चालवलेलं आहे त्यांनी. आणि कोणत्याही गोष्टी माझ्या नात्यातून असून शेणी मला त्यांनी फसवलं तर या जनतेला किती त्यांनी हे केलं असेल, आश्वासनं देऊन शेणी फसवले असेल. आता ही मुलं बाळं प्रत्येक गावामध्ये एवढी शिकलेली आहे, त्यांना रोजगार मिळण्याची फार आशा आहे. परंतु आमदार साहेबांनी रोजगार न दिल्यामुळं ती व्यसनाविधीन झाली, जुगार खेळायला लागली. ह्या अशी मुलं ह्याला जबाबदार आमदार साहेब आहे. इथल्या कंपाऊंड्या किंवा आपले टेम्परवरी कामाला लोक जाते पोरं जात्यात तीसुद्धा कंपाऊंड्या बंद कर पडून शेणी पोरं घरी अशी फरकटली गेलेली आहे. याला जबाबदार आमदार साहेब आहे. आणि सुनील अण्णा, मला असं वाटतं की विकास हवा असेल तर सुनील अण्णा पाहिजे. विकास हवा असेल तर सुनील अण्णा पाहिजे. सुनील अण्णासारखा माणूस इथून पुढेही कोणी आता कोणताही दातृत्वान होणार नाही आणि इथून मागही कुणी झालेलं नाही. पैसा हा कुणाजवळ नाही, परंतु देण्याची दातृत्व पाहिजे, दानत पाहिजे, असा हा आमचा नेता सुनील अण्णा शेळके हा आम्हाला पाहिजेच. आम्हालाच नाही, प्रत्येक गावोगाव 50-60-40% मना ध्यानामध्ये बसलेला आहे. कोण असायला हवं आमदार तुम्हाला? माझ्या मते तरी सुनील शेळके यांना भारतीय जनता पार्टीने संधी द्यावी. का असं वाटतंय सुनील अण्णा शेळके विकास कामं करू शकतो? गोरगरिबांचा काय वर येतो, जनतेला फार मोठ्या प्रमाणात मदत करतो. हे विकास कामं त्यांच्याकडं त्यांची धोरणं त्यांची तत्त्व मोठी आहे असं आम्हाला वाटतं. त्यामुळे सुनील शेळके यांना पुन्हा संधी द्यावी, भारतीय जनता पार्टीने संधी द्यावी असं मला वाटतं. सांग कोण हवं आहे दादा तुला 2019 उमेदवार?
मला सुनील शेळके. सुनील शेळके का असं वाटतं? सुनील शेळके तरुणांना चांगला प्रतिसाद देतात आणि सुनील शेळकेंनी आमचं गाव दत्तक घेतलं आहे, शिवली गाव, आणि आमच्या गावाची कामं करीन असं आम्हाला वाटते. म्हणून तुला वाटतं? हां. संधी भेटावी पक्षाला? भेटावी. कोण हवा आहे 2019 आमदार? हे पा, मी राष्ट्रवादीचं काम करीत असतो, पण ह्यावेळी जनतेनी किंवा सगळ्यांनी सुनील शेळकेला निवडून द्यावा. असं वाटतं तुम्हाला सुनील अण्णा? तो खरोखर अक्षरशः ना गोरगरिबांचा दात आहे, गोरगरिबांचा जाण करणार आहे. कुणावर प्रसंग येऊ द्या, त्याला तो उभा राहणार आहे, हे माझं म्हणणे. कोण हवंय तुला 2019 निवडणुकीसाठी आमदार? सुनील अण्णा शेळके. का असं वाटतं? अण्णांची कामं सगळीकडे चांगली चालू आहे, सगळं उत्कृष्ट प्रतिसाद आहे लोकांचा, आणि अण्णांनी सर्व प्रकारे चांगल्या ठिकाणी काम करून. धन्यवाद. होते शिवली गावातील रहिवासी. शिवली गावातील रहिवाशांकडून आगामी विधानसभेसाठी जरी संमिश्र प्रतिसाद येत असला तरी या गावातील पसंती सध्या तरी सुनील अण्णा शेळके यांच्याच नावाला येत आहे. कॅमेरामॅन निलेश ठाकरसह मी सचिन शिंदे, शिवली, पावनानगर, मावळ.